मित्रांनो नमस्कार. आज आपण कमी दुधाची काही कारणे व उपाय, आरोग्यविषयक बाबींमध्ये विण्याच्या आसपास होणाऱ्या रोगाचा संबंध आणि संसर्गजन्य आजाराच्या दृष्टिकोनातून चर्चा करणार आहोत. आज आपण परत एकदा आरोग्यविषयक बाबीच्या दृष्टिकोनातून चर्चा करणार आहोत. यामध्ये आपण सर्वप्रथम गायीला होणारे संसर्गजन्य वेगवेगळे रोग कुठले, जसे की जीवाणूजन्य रोग, विषाणूजन्य रोग. जीवाणूजन्य रोगामध्ये प्रामुख्याने गटसर्प आहे, फरे आहे, काळपुळे आहे, ब्रुसेलोसिस आहे, या प्रकारचे रोग आहे. याच्यामध्ये वेळेस निदान आणि लवकर उपचार करणं खूप महत्वाचं आहे आणि निदान केलेल्या जनावरांना लगेच वेगळं करणं खूप महत्वाची गोष्ट असते आणि पशुवैद्यकाच्या सल्ल्यानुसार पुढचे नियोजन करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर विषाणूजन्य आजारामध्ये लाळे आहेत, देवे आहे, तिवा ह्या प्रामुख्याने आजार आढळतात आपल्याकडे. त्यानंतर बाह्य परजीवीचा प्रादुर्भाव हा खूप मोठ्या प्रमाणात आज दुग्ध व्यवसायामध्ये भेडसावणारा प्रादुर्भाव आहे. लक्षात घ्या, इथं गोचिड, पिसवा, माशा यामुळे प्रतिदिन दूध कमी येतं किंवा याचबरोबर काही रोग जनावरांना येतात, जसे की गोचिड ताप आहे. हा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं याच्यामध्ये. तर ह्याचं बी बाह्य परजीवीचं निर्मूलन वेळोवेळी करणं खूप गरजेचं आहे. आणि याचबरोबर आंतरपरजीवी जसे की गोलकृमी, पट्टकृमी आणि यकृतकृमी ह्या सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात इनडायरेक्टली आपलं दूध चोरून घेत असतात. प्रतिदिन प्रति जनावरामागं तुम्ही बघा येतं की जंताचा प्रादुर्भाव झाला आणि गोलकृमी प्रतिदिन सर्वसाधारणपणे 630 मिली दूध कमी करतात. म्हणजे यकृतकृमी होतं, म्हणजे लिव्हर फ्लुक्स म्हणतो. सर्वसाधारणपणे अर्धा ते 2.5 लिटर पर्यंत दूध ह्या यकृतकृमी रोज आपल्या गायीचं चोरत असतात. आणि तिसरं महत्वाचे म्हणजे बाह्य परजीवी. बाह्य परजीवीमध्ये तुम्ही तर लक्षात घ्या की गोचिड, पिसवा, माशा ह्यामुळं गायीचं खाणं पिणं कमी होतं. ते रोज सर्वसाधारणपणे 1 लिटर पर्यंत दूध ह्या गोष्टीमुळं कमी होतं. तर ह्याचा सुद्धा वेळीच तुम्ही लवकर स्थानिक पशुवैद्यकाच्या मार्फत ह्याच्यावरती उपचार करणं खूप गरजेचं आहे आणि जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त व्यवसायामध्ये नफा पाहायला मिळेल. तर सर्वसाधारणपणे कमी दुधाचे काय महत्वाची कारणं आहेत विण्याच्या आसपास? तर 3-4च महत्वाची गोष्टी आहेत. लक्षात घ्या, विण्याच्या आसपास एकूणच खाणं पिणं कमी असतं किंवा त्यामुळे काय होतं माहिती आहे का, रक्तातील साखर कमी होते. विल्यानंतर जास्त दूध देणाऱ्या गायींना जास्त एनर्जीची गरज असते, पण खाणेपिणे कमी असल्यामुळे किंवा अचानक बदल केल्यामुळे त्याचा ऍसिडोसिस प्रकारचा प्रकार होतो आणि रक्तातील साखर कमी होते. त्याच्यामुळे नॉन स्टेरिफाईड फॅटी ऍसिड्स वाढतात आणि नॉन स्टेरिफाईड फॅटी ऍसिड वाढल्यामुळे किटोसिस किंवा जाड यकृत, फॅटी लिव्हर ह्या नावाचा रोग येतो. तर किटोसिस मध्ये जनावर प्रामुख्याने काय माहिती आहे का, फक्त ओली वैरण किंवा वाळलेली वैरण खातं आणि खुराक किंवा पेंड खाण्यास नाकारतं. त्यामुळे काय होतं, दूध कमी होतं. आता जनावराच्या तोंडाला गोड वास येतो, लघवीला गोड वास येतो, जनावरांची तब्येत खूपच कमी म्हणजे वजन कमी होत जातं. लांबूनच तिचं सगळ्या फासळ्या वगैरे दिसण्यास सुरुवात होते. तर ह्याचा वेळेस लवकर निदान करायला पाहिजे आणि त्याच्यावरती उपचार करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर दुसरं महत्वाची गोष्ट म्हणजे काय, गायीच्या अडचण किंवा गायीमध्ये गायीच्या गोठ्यात बसण्याची जागा, गायीच्या गोठ्यामध्ये काम करणारा कामगार, ह्या सगळ्या किंवा गर्दी ह्या सगळ्या गोष्टींमुळे गायी सतत ताणतणावाखाली असते. त्यामुळे तिचं खाणं पिणं कमी होतं आणि दूध कमी होतं. त्याचबरोबर इतर गोष्ट म्हणजे लंगडणे. गायीचं लंगडणे हे खूप महत्वाचं कारण आहे. वेळोवेळी म्हणजे वर्षातून कमीत कमी 2 वेळा तरी आपण नक्की कापलं गरजेचं असतं, जेणेकरून तिला लेमनेस किंवा म्हणजे आपण लंगडण्याचं प्रमाण कमी करू शकतो आणि खाणं पिणं त्याच्यामुळं व्यवस्थित राहतं. जर लंगडण्याचं प्रमाण जास्त असेल तर खाणं पिणं कमी होतं आणि दूध कमी होतं. त्याचबरोबर विण्याच्या आसपास काय होतं माहिती आहे का, अचानक विल्यामुळे आपण जास्त प्रमाणात पेंड ठेवण्याचं किंवा खुराक ठेवण्याचं चूक करतो आणि त्याचबरोबर कमी प्रमाणात फायबर म्हणजे लसलुशीत गवत, हिरवा चारा टाकतो आणि जास्त प्रमाणात पेंड असते. त्यामुळं पोटामध्ये आम्लता तयार होते आणि ज्या वेळेला पोटात आम्लता तयार होते आणि कमी फायबरचं फीड किंवा लुसलुशीत चारा असल्यामुळं कोवळा पातळ शेण येतं. पातळ शेण आल्यामुळं कमी दूध किंवा कमी फॅट लागण्याचे
जे अबुमॅझम असतं म्हणजे गायीचं चौथं पोट, ते एकतर उजव्या साईडला किंवा डाव्या साईडला सरकतं, त्यामुळे पोटाला पीळ पडण्याची शक्यता असतो. पातळ शेण येण्याचा धोका असतो आणि त्यामुळे कमी खाणं आणि कमी दूध येण्याचं प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होतो. त्याचबरोबर बाह्य परजीवी. तर बाह्य परजीवी आपण बघितलं की प्रतिदिन प्रति जनावराला साधारणतः आपण अर्धा लिटर पासून 1 लिटर पर्यंत दूध कमी करतात आणि सर्वसाधारणपणे एक गोचिड दिवसाकाठी अर्धा मिली पासून 1 मिली पर्यंत रक्त शोषून घेतो. त्यामुळे याचं तुम्ही सिव्हिरिटी लक्षात घ्या. त्यानंतर विण्याच्या आसपास जर कमी प्रमाणात मॅग्नेशियम असेल किंवा जास्त प्रमाणात कॅल्शियम असेल तर रक्तातील कॅल्शियम विण्याच्या आसपास जास्त राहतं आणि त्यामुळं काय होतं माहिती आहे का, रक्तातील कॅल्शियम जास्त राहिल्यामुळं ज्या वेळेला गाय विते त्यावेळेला चिकामध्ये कॅल्शियमचं प्रमाण हा नॉर्मल दुधापेक्षा 5 पट जास्त असतं. आता ते 5 पट जास्त असल्यामुळं रक्तातील कॅल्शियम एकाच दिवसात कमी होतं. पण रक्तातील कॅल्शियम विण्याच्या अगोदर जास्त असल्यामुळं, कारण खाण्यामध्ये जास्त कॅल्शियम टाकल्यामुळं शरीरातील इतर भागातून जसे की हाडातून कॅल्शियम घेण्याचं प्रक्रिया मंदावलेली असते. त्यामुळं रक्तातील कॅल्शियम लगेच कमी होतं आणि त्यामुळं मिल्क फिवर म्हणजे सब क्लिनिकल किंवा क्लिनिकल मिल्क फिवर, दुग्धजन्य ताप आपण म्हणतो ते होतं आणि त्याच्यामुळं झार अडकणे किंवा गर्भाशयाचा दाह, जेणेकरून 5 ते 7 दिवसाच्या आसपास ह्या गोष्टी वारंवार उद्भवतात आणि त्यामुळे सर्वसाधारणपणे 103 ते 104 च्या आसपास ताप राहतो आणि जनावर कमी प्रमाणात खातं किंवा कमी दूध देतं. तर ह्या गोष्टी तुम्ही लक्षात येतील. सर्वसाधारणपणे वेल्यानंतर 8 दिवसाच्या आसपास ह्या गोष्टी प्रामुख्याने दिसतात. त्याचबरोबर कमी कॅल्शियम रक्तात असल्यामुळं अबुमॅझम म्हणजे पोट उजव्या किंवा डाव्या बाजूला सरकण्याचा सुद्धा धोका उद्भवतो. त्याचबरोबर दूध कमी होण्यासाठी सुद्धा हेच कमी कॅल्शियम कारणीभूत असतं आणि रक्तातील कॅल्शियम कमी झाल्यामुळं सड दूध काढल्यानंतर लवकर मिटत नाहीत आणि ते बराच वेळ उघडे राहतात. बराच वेळ उघडे राहिल्यानंतर काय होतं की आपल्या गोठ्यात असणारे घाणे बसून किंवा हे जीवाणू त्याच्यामध्ये कासेमध्ये सहज प्रवेश करतात आणि त्यामुळे दगडी होतं. दगडी झाले का आपल्याला सर्वांना माहिती आहे की दूध कमी येतं किंवा नुकसान होतं आपलं. त्याचबरोबर जंतूचा प्रादुर्भाव झाला तर जंतूच्या प्रादुर्भावामुळे सुद्धा सर्वसाधारणपणे अर्धा लिटर पासून 2.5 लिटर पर्यंत प्रतिदिन प्रति जनावर दूध कमी होतं. त्यामुळे वेळोवेळी ह्याचं स्थानिक पशुवैद्यकाच्या मार्फत जंत निर्मूलन करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर विण्याच्या आसपास खनिज द्रव्य कमी प्रमाणात देतो किंवा जीवनसत्वे देत नाहीत, पूरक तत्वे नसतात किंवा देतच नाहीत लोक. त्यामुळे काय होतं माहिती आहे का, जनावरांची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. रोगप्रतिकारक शक्ती कमी झाल्यामुळं अजून एक त्याचं दूध कमी होतं आणि त्याचं खाणं पिणं कमी होतं. तर मित्रांनो, इथं थांबवा आणि ह्या सगळ्या गोष्टीचा नोंदी घ्या. ह्याचा आपण विचार करा आणि आपल्या दैनंदिन व्यवस्थापनामध्ये ह्या गोष्टी टाळण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करा, जेणेकरून तुमचा जास्तीत जास्त फायदा होईल. डेअरी सोल्युशनचे व्हिडिओ आपल्याला कसे वाटतात त्याबद्दल कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती जरूर क्लिक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ आपणास सर्वप्रथम पाहता येईल. तसेच आपल्या मित्र व नातेवाईकांना नक्की शेअर करा. धन्यवाद.